नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण कुठलाही स्प्रे व पिकाची लागवड कशी करावी हे नसून बघणार शेतकऱ्याचा खास असलेला त्याचा पशु याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. सध्या परिस्थितीत लंपी स्किन डिसीज हा आजार जोराने जिकडे तिकडे पसरतो आहे. तर लंपी स्किन डिसीज हा क्रॉपी व्हायरस ग्रुपचा विषाणू द्वारे उत्पन्न होणारा आजार आहे. लंपी स्किन डिसीज हा साथीचा आजार असून या आजाराची लागवण जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणात होत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्याकडून येत आहे. म्हणून लंपी स्किन डिसीज हा काय प्रकार आहे याबद्दल आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. पुढील माहिती बघण्याअगोदर जर तुम्ही कृषी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल करत किंवा आतापर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लंपी स्किन डिसीज याला ढेकू त्वचा रोग असेही म्हणतात. सर्वप्रथम हा रोग 2019 पश्चिम बंगालमधून हा भारतात आला. त्यावेळी प्राण्यांना बरा करण्यासाठी कुठलेही उपचार आपल्याकडे उपलब्ध नव्हता. 2022 ढेकू त्वचा रोग काही राज्यात वापस आला, खूप मोठ्या प्रमाणात पसरला. जसं राजस्थान, गुजरात, उत्तराखंड, पंजाब, अंदमान व निकोबार या राज्यात हा रोग खूप मोठ्या प्रमाणात पसरला. राजस्थान राज्यातील 17 जनावरांमध्ये हा त्वचा रोग पसरलेला आहे. अधिकृत आकडेवारीनुसार राज्यात आतापर्यंत 6,000 जनावरांचा मृत्यू झाला आहे. तर 1,20,000 अधिक जनावरांना लागण झाली आहे. तसेच गुजरातमध्ये सध्या 33 15 40,222 अधिक प्राण्यांना संसर्ग झाल्याचा अंदाज आहे. तर 1679 अधिक जनावरे याच्या आजाराने दगावली आहेत. तसेच पंजाबमध्येही सुद्धा 672 जनावरांचा मृत्यू झाला आहे. अंदमान निकोबारमध्येही 30 अधिक प्राण्या दगावली गेली आहेत. तर ह्या रोगाचा प्रसार होतो कसा? एका बाधित पशुपासून दुसऱ्या पशूला डास, चावणाऱ्या माशा व गोचिड यांच्या मार्फत होतो. विशेषतः उष्ण व दमट हवामानात यांचा प्रसार जास्त प्रमाणात होतो. या आजाराने बाधित झाल्याचा जनावरांना मान, पोट, पाठ, पाय तसेच शेपटीखाली त्वचेवर 2-5 व्यासाच्या मोठ्या गाठी येतात. काही दिवसांनी त्यामधून पस बाहेर पडतो. नाकाच्या व तोंडाच्या आतील भागामध्ये गाठी आढळून येतात. ग्रंथीला सूज येणे, पुढील व मागील पायावर सूज असणे, या पोवीला सूज येणे अशी लक्षणे प्रामुख्याने आढळतात. तसेच ताप येतो, डोळ्यातून व नाकातून स्त्राव गळते, भूक मंदावणे. याचा योग्य उपचार जर झाला तर मृत्यूचे प्रमाण अत्यंत कमी असते. याचा असर थांबवण्यासाठी बुधवारी केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी सुद्धा लंपी प्रो वॅक्सिन ही वॅक्सिन लॉन्च केली. तसेच घरगुती उपचारामध्ये पशूला सॅनिटायझर कसं करायचं, तर पशूला सॅनिटाईज करण्यासाठी 10 पाण्यामध्ये 100-150 तुरटी व कडुनिंबाचा उकळलेल्या पाण्याचा जो पाणी उकळतो पाण्यांना त्याचा जो पाणी निघतो ते 100 तुरटी प्लस ते पाणी 10 पाण्यामध्ये मिक्स करा व त्याचा पशूवर स्प्रे करा. जेणेकरून तुमचं पशु सुरक्षित राहील व बाधित असलेल्या पशूंना चांगल्या पशुपासून दूर ठेवा, जेणेकरून याचा संसर्ग थांबेल. जर तुम्हाला यांच्याबद्दल म्हणजे ढेकू त्वचा रोगबद्दल काही माहिती लागत असेल आणखी तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याची नक्की उत्तर देऊ व ती माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करेल. धन्यवाद.